जिथे जागा तिथे आता बसा. अगदी काही क्षणामध्ये अंत्यविधी या ठिकाणी होणार आहे. आपण जिथे आहात तिथे बसून घ्या. सगळ्यांनी जे सहकार्य कृपया कोणीही आपल्या जागेवरती उभं राहणार नाही. जसे बसून होता तसेच बसलेले राहा. सगळ्यांना विनंती आहे, कृपया कोणीही उभं राहू नका. स्क्रीनवरती आपल्याला या ठिकाणी सगळं पाहायला मिळेल. जेथून पार्थिव आतमध्ये येत आहे तिथं प्लीज उभे राहू नका, सगळे बसून घ्या, कारण मागच्यांना मग अडथळा होईल. जागेवर बसून राहा. तुम्ही सहकार्य करा. लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रातून लोक येत आहेत, बाहेर बरीच मंडळी आहेत. त्यामुळे आपण जिथे आहात तिथे आता प्लीज बसा, प्लीज उभे कोणी राहू नका. पोलिसांना सहकार्य करा. पुढे येण्याचा प्रयत्न कोणी करू नका. आपल्या सगळ्यांच्या भावना एकसारख्याच आहेत. त्यामुळे आता फक्त सहकार्य करा ही हात जोडून नम्र विनंती आहे. हे बघा, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे जे स्टँड आहे त्याच्या मागे मोकळी जागा दिसते, तिथे बसा प्लीज, जागा आहे. जो क्षण आपल्या आयुष्यात कधीच येऊ नये असं आपल्या सगळ्यांना वाटत होतं, तो क्षण या ठिकाणी त्या क्षणाला आपल्याला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सगळ्यांना विनंती राहील की प्लीज आपण सगळ्यांनी सहकार्य करायचे आहे. मधली जागा क्लिअर करा.
आपल्या सर्वांच्या भावना अतीव आहेत. जिथे जागा आहे तिथे बसून घ्या. सर्व नागरिक बंधू भगिनी आपल्याला विनंती आहे, आपण पोलिसांना सहकार्य करायचे आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये काही दुःखद प्रसंग आलेला आहे.
या अतिशय कठीण प्रसंगातून सावरणं कठीण आहे. त्यातून सावरण्यासाठी आपण सगळेजण सबंध बारामती, सबंध महाराष्ट्र आणि सबंध देश पवार कुटुंबियांच्या समेत आहे. ड्रोन असतील तर तात्काळ ते ड्रोन खाली उतरवा. नो फ्लाय झोन आहे. आपल्या लाडक्या आदरणीय अजितदादांना अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेला प्रचंड जनसमुदाय दादांच्या कर्तृत्वाची साक्ष देतोय. या ठिकाणी पोलीस बँक पथक शासकीय
आदरणीय दादा ही केवळ एका कुटुंबापुरती मर्यादित व्यक्ती नाही, तर आदरणीय दादा म्हणजे संपूर्ण बारामतीचे कुटुंब. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आदरणीय दादांवर भरभरून प्रेम करायचे. हे दादा आज आपल्यामध्ये नाहीये. शासकीय इस्लामामध्ये अंत्यसंस्कार हा अत्यंत भावनिक क्षण.
गन्धम् उपतिष्ठति विलाक्षताम् उपतिष्ठति पुष्पम् उपतिष्ठति दीपम् उपतिष्ठति दीपम् उपतिष्ठतु नैवेद्यम् उपतिष्ठतु फलताम्बूलम् उपतिष्ठतु ॐ अनादिविघ्नो देव शङ्खचक्रगदाधर अक्षय पुण्डरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव हरे ॐ अकरं कर्म कर्म कृताः सहस्ता मयो भुवा देवेभ्यः कर्म कृत्वा सम्प्रेतसा भुवः हरि ओम अग्नि समाय त्वांगिरसवते स्वाहा स्वाहा धर्माय स्वाहा धर्मः पितरे अग्निं भूतं कोदने हव्यवाहमुपकुरुमे देवाम् आसादयाति ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तात् श्रीमतः गुरुतोत्तेन आवह सभ्या उपमा अद्यपिष्टाः ततश्च योनिमतश्चक्तिवाः ॐ पापः महाविष्णुप्रियता नमः अतरं अतरम् उपपतिष्ठतु गन्धम् उपतिष्ठतु उपतिष्ठतु पुष्पम् उपतिष्ठतु पुरुषाम् उपतिष्ठतु भूतम् उपतिष्ठतु भूतम् उपतिष्ठतु नैवेद्यम् उपतिष्ठतु फलताम्बूलम् उपतिष्ठतु अनादिनिधनो देव शङ्खचक्रगदाधर अक्षय पुण्डरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव अकरं कर्म कर्म कृताः सहस्राचामयो भुवा देवेभ्यः कर्म कृत्वा सम्प्रेतसा भुवः
उत्तरे अग्नये स्वाहा इदमग्नये नमः कामाय स्वाहा इदं कामाय नमः योगाय स्वाहा योगाय नमः अग्नये स्वाहा एकाय स्वाहा एकाय एकाय नमः ॐ महापुरुषोपरि ओम आदिदेवताः श्रीयतां नमः अतो स्वर्गाय लोकाय स्वाहा श्रीकाय स्वाहा इदं श्रीकाय नमः ड्रोन क्लिक खाली जायचे ड्रोन पोलीस विभागाची सूचना ड्रोन खाली जाय
मान्यवरांना विनंती आहे की प्लीज आपण जागेवर थांबायचं आहे. प्लीज ज्यांचं नामोल्लेख होणार आहे तेच पुढे येतात प्लीज.
फक्त पवार कुटुंबीय या ठिकाणी सध्या पुढे असतील. त्यानंतर आपण जेव्हा अंत्यविधी सुरू करणार आहोत तेव्हा आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर बाकीचे सगळे अतिथी मान्यवर नाव घेतल्यानंतर पुढे येतील. सगळ्यांना विनंती आहे. शासकीय मानवंदनेमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होतोय. सर्वांची विनंती आहे की नामोल्लेख केल्याशिवाय कुणीही पुढे येऊ नका. फक्त पवार कुटुंबीय चौथऱ्यावरचे पैसे असतील, बाकी कुणीही पुढे येऊ नका. प्लीज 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 सगळ्यांना सूचना. फक्त पवार कुटुंबीय इथे असतील, नंतर नाव घेतल्यावर बाकीची सगळी मंडळी पुढे येतील. कुटुंबीय नातेवाईकांनंतर केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा सुरुवातीला पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करणार आहे. तर इतरांनाही विनंती आहे की आपण पुढे येणार.
या ठिकाणी अंत्यविधी आपण सुरू करणार आहोत. या ठिकाणी या देशाचे केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजलि अर्पण करतील. इस देश के केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा पुष्पचक्र ध्वज चढ़ा के श्रद्धांजलि अर्पित करेंगे. त्यानंतर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजलि अर्पण सर्वांना विनंती असणार आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी 21 पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहेत. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजलि अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे. सर्वांना विनंती आहे इतर मान्यवरांना त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नवीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नवीन साहेब आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस
आपल्या सोदराला अखेरचा निरोप देत आहेत. यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब. सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतात. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत. सगळ्यांना विनंती आहे की आपण प्लीज जागेवर बसा. आपल्याला सूचना दिल्यानंतर उभं राहायचंय. सध्या जागेवर बसा. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. यानंतर राहुलजी नार्वेकर. विधानसभेचे स्पीकर राहुलजी नार्वेकर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण केलेलं आहे. त्यानंतर राहुलजी नार्वेकर. केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव. यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ. तसेच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री भुजबळ साहेब. त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील. तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ. तसेच सन्माननीय खासदार शाहू महाराज छत्रपती. चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यानंतर सन्माननीय भुजबळ साहेब.
आंध्र प्रदेश से सम्माननीय शिक्षण मंत्री नारा लोकेश, आपसे विनती है सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांच्यानंतर हसनजी मुश्रीफ, आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करतायत. यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील. माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, प्लीज महाराष्ट्रभरातून आपण आदरणीय दादांच्या प्रेमापोटी आलेला आहात. नीरजजी चंद्रशेखर यांना विनंती आहे आपण पुढे यायचं. प्लीज इथले सगळे उभे असणारे प्लीज प्लीज समोरून बसायला सुरुवात करा. मागच्या आपोआप बसतील. प्लीज पोलिसांना सहकार्य करा. फक्त थोडा वेळ प्लीज सहकार्य करा. मुरलीधरजी मोहोळ श्रद्धांजली अर्पण करतायत. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येत आहेत. आंध्र प्रदेशचे आदरणीय मंत्री नारा लोकेश, नीरजजी चंद्रशेखर, आदरणीय खासदार कृष्णाजी देसाई, रेवेन्यू मिनिस्टर प्रसाद जी, सीएम रमेश आदरणीय खासदार आणि श्रीनिवासजी रेड्डी. महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक सन्माननीय मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आदरणीय मंत्री रक्षाजी खडसे तसेच माधुरीताई मिसाळ. नीलमताई गोरे, आदितीताई तटकरे, सन्माननीय मंत्री महोदया. सन्माननीय मंत्री रक्षाजी खडसे, वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, सन्माननीय पंकजाताई मुंडे, नीलमताई गोरे, सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक, आदितीताई तटकरे. प्लीज ड्रोन आहे ज्यांचे खाली घ्या, त्यावर कारवाई करण्यात येईल. ड्रोन अलाउड नाहीये प्लीज. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री, माजी ज्येष्ठ केंद्रीय मंत्री सुशील कुमारजी शिंदे, तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे. हे समोर प्लीज. एवढ्याच टापूमध्ये आवाज येतो. प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे. अंत्यविधीच्या सुरुवातीला जी विनंती आम्ही केलेली होती, जो मूल मंत्र आदरणीय दादांनी आपल्याला दिला तोच फक्त आता पाळायचा आहे.
आणि तो आहे शिस्तीचा. प्लीज जॅकेट मध्ये आदरणीय मंत्री गिरीशजी महाजन, ड्रोन खाली घ्या. पोलीस विभागाची सूचना आहे. पत्रकार बंधूंना विनंती आहे, कोणतं तरी ड्रोन इथं येतं पण आपण थोडे तरी हे करा ना. ड्रोन इकडे आणू नका, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. अजिबात ड्रोन आणू नका इकडं. 100% त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. यानंतर माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते आदरणीय सुशील कुमारजी शिंदे, जयदीपजी कवाडे साहेब, महादेवजी जानकर साहेब, सन्माननीय रितेशजी देशमुख, सन्माननीय मंत्री जयकुमारजी गोरे, डॉक्टर अमोल गोल्हे, सन्माननीय खासदार, सन्माननीय जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर विखे पाटील साहेब, आपण सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन श्रद्धांजली अर्पण करणार आहेत. सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब, सन्माननीय राहुलजी कुल, सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, मकरंद आबा पाटील, हर्षवर्धन भाऊ पाटील, सन्माननीय विजय बापू शिवतारे, नरहरी झिरवाळ साहेब, सन्माननीय रितेशजी देशमुख, सन्माननीय मंत्री शिवेंद्र राजे भोसले, अशोकजी उईके, सन्माननीय शंभूराजे देसाई, सन्माननीय मकरंद आबा पाटील, सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे, सन्माननीय अमितजी कल्याणी उद्योजक, सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे, सन्माननीय निवेदिता माने, आदरणीय माजी मंत्री राजेशजी टोपे साहेब, आदरणीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आदरणीय खासदार संजय दीना पाटील, आदरणीय आमदार सचिनजी आहिर, या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांनी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मेघनाताई बोर्डीकर, ओके,
त्याचबरोबर आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आदरणीय उद्धवजी ठाकरे, आदरणीय राजजी ठाकरे हे आदरणीय दादांचं अंत्यदर्शन करून गेलेले आहेत. त्यांच्या संपूर्ण कुटुंबीय पवार कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर बाळाजी नांदगावकर या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण केल्यानंतर शोकशस्त्र होणार आहे. त्याचबरोबर आदरणीय खासदार विशालजी पाटील, बापूसाहेब पठारे या सगळ्यांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण केलं जाईल. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय मंत्री महोदय, आमदार महोदय या सर्वांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली जाते आहे. आणि पुढच्या 1 मिनिटामध्ये शोकशस्त्र होणार आहे. त्यावेळी जनतेला जे आवाहन केलं जाणार आहे त्या आवाहनाचं आपण पालन करावं ही नम्र विनंती आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण आता जागेवर बसून राहायचं आहे, कुणीही जागा सोडू नका. कुणीही आपली जागा सोडायची नाही ही नम्र विनंती आहे. सगळ्यांना विनंती जागेवर बसून राहायचंय. ओके. आता जे मान्यवर या ठिकाणी उभे ते श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर आपण शोकशस्त्र कवायत होणार आहे. Chief Secretary on the behalf of Maharashtra Government. इथे उभे राहिलेले प्लीज जागेवर बसून घ्या. प्लीज प्लीज हात जोडून नम्र विनंती आहे. काल सकाळपासून आपण सगळ्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या भावना एकसारख्या आहेत आणि त्यामुळे प्लीज सगळ्यांनी सूचनांचं पालन करावं. माझी विनंती आहे की आता प्लीज सगळेजण पुढे येऊ नका. प्लीज या ठिकाणी सगळ्यांनी प्लीज आता थांबायचं आहे. जे आता मागे आहेत त्यांनी जागेवरूनच आपण प्लीज तिथूनच आपण दर्शन करूया. पुढे येऊ नका. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आदरणीय दादांवर आपल्या सगळ्यांचं अतोनात प्रेम आहे. राज्याचे मुख्य सचिव महाराष्ट्र शासनाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतात. काल सकाळी 9 वाजल्यापासून ते या क्षणापर्यंत आपण सगळेजण सहकार्य करत आहात. यानंतर शोकशस्त्र होणार आहे. शासकीय इतमामामध्ये हा अंत्यसंस्कार होतोय. सगळ्यांना विनंती आहे 2 मिनिटं आपण सगळेजण एकदम शांत मौन पाळणार आहात. जागेवरून कोणीही उठायचं नाही. जागेवर बसून राहायचंय. जागेवरून कोणीही उठायचं नाही प्लीज. या ठिकाणी
सगळ्या मान्यवरांना विनंती आहे की पुष्पचक्र वाहून झाल्यानंतर आपण आता अग्नि संस्कार या ठिकाणी होणार आहेत, तर प्लीज थोडंसं आपण सहकार्य करावं. अग्नि संस्कार आणि लगेच त्यानंतर शोक शस्त्र होणार आहे. त्यानंतर 3 वेळा हवेत फायर करून बंदुकीची सलामी दिली जाणार आहे आणि त्यानंतर अखेरची मानवंदना म्हणून बिगुल वाजवून सलामी दिली जाणार आहे. तर या सगळ्या गोष्टींसाठी मला माहिती आहे आपल्या कोणाच्याच मनाची तयारी होत नाहीये. आपण सर्वांनी आपले लाडके आवडते दादा गमावलेले आहेत. चला प्लीज वेळ वाचूया. या ठिकाणी अग्निसंस्कार होणार आहे. प्रचंड मोठी हानी या राज्याची, या देशाची आणि खास करून आपण बारामतीकरांची झालेली आहे. माझी विनंती आहे ब्राह्मणवृंद आपण पुढचा विधी गुरुजी गुरुजी अपेतो जन्दुपनयो सोमनादेवापियवाः अस्य लोकाः सुतावताः ज्योतिराहो विरक्तो गुरुभक्तञ्जमो ददात्वस नाम समये सवेते शरीरेभ्यः पृथिव्यां लोकमिच्छतो तस्मै जुजन्तां श्रेयाः वायोः पुनात् सविता पुनात् वग्निर्भ्राजसा स्वर्जस्य वर्चसा विमुञ्चान्तां श्रेयाः तशवत्तेवो निखदनं वर्णेवो वसति करदा गोवाज इत्किला सतदत्सनवत पूरुकम् मोबाइल खाली गया, मोबाइल खाली गया. कोणीही जागा सोडू नका. मानवंदना होईल, शोक शस्त्र होईल.
सोविता ते शरीराणि मातुरुपस्थावप
हवी 3 वेळा जाहीर करून बंदुकीची सलामी दिली जाते. खाली गेल्यावर रोज गेले अखेरची मानवंदना शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती. ही अखेरची मानवंदना आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात. माझी विनंती आहे, पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. श्रीदेवादित्यन्द्रवन्तुनः सुदे त्वञ्ज विपदा शुभोन्मे साहिदनदीगिरः रक्षातो कनुतस्मनः लभ्यनो देशानमे रस्याजुकुमेनाः प्रप्रदातानन्तानि स्वगुर्जन्नो देहिद्विपदे चतुपदे. पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कुणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला मागच्या बाजूला गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पड.
आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. सर्वांनी स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया. त्या ठिकाणी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. नागरिकांना विनंती आहे की अफाट गर्दी आणि प्रचंड प्रेम त्याच्यामध्ये आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात तेथूनच अंत्यदर्शन घेऊन पाठीमागच्या गेटला परत जायचं आहे. कुठलाही भावनात्मक करून कुठलाही इन्सिडेंट होणार नाही याची आपण नोंद घ्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा द्याव्यात, जागा सोडू नये. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी आपल्या जागा द्याव्यात. लोकांना आवाहन करावं की ते ज्या शिस्तीत आणि संयमात या ठिकाणी अंत्यदर्शनाला उभे राहिले त्या शिस्तीत आणि संयमात दादांच्या आठवणी घेऊन ते कुठलाही इन्सिडेंट फ्री आपापल्या घरी जाणार आहेत. प्रचंड मोठा जनसागर आणि या ठिकाणी या मैदानात एकत्र जमलेले सर्व नागरिक कुठलाही इन्सिडेंट फ्री पद्धतीने आपापल्या घरी जातील. दादांनी घालून दिलेली शिस्त आणि शिकवण संयम त्याचा ताळमेळ राखत आपण इन्सिडेंट फ्री परत जावं असं आवाहन आहे. हे बघा, माझी विनंती आहे की अंत्यविधीच्या दिशेने पुढे कोणी येऊ नका, चौथऱ्यावर कोणी येऊ नका. नम्र विनंती आहे. पोलीस विभागाला विनंती आहे की आपण तिथे चार्ज घ्यावा आणि आपण हळूहळू आता मागच्या बाजूने बाहेर पडूया. प्रशासनाला सूचना आहे, सर्व गेट ओपन करा. सर्व गेट ओपन अंत्यदर्शन कालपासून आणि आजचा हा अंत्यविधी प्रचंड गर्दी आहे. आपल्या सगळ्यांच्या भगवानांचा आदर आहे. या मैदानावर जे गेट्स आहेत मागच्या सगळ्या गेटने आपण हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न करा.
इथे चौथऱ्यावरची गर्दी कमी करा आणि पोलीस विभागाला विनंती की आता वरती कोणालाही सोडू नका. दादांना अभिप्रेत असणारी शिस्त, आपण महाराष्ट्रातून आलेले आदरणीय दादांचे सगळे प्रेमी चाहते सगळ्यांना विनंती आहे, काल सकाळपासून आपण शिस्तीचं पालन केलेलं आहे, आजही शिस्तीचं पालन करूया आणि आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये दादांकडून एक शिकवण घेऊया की ही शिस्त आपल्याला कायम पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे शिस्त पाळूया, शांतता पाळूया. बॅक गेट आहे, जे मोठं गेट आहे या मैदानाचं, स्वतःच्या पाठीमागून आपण हळूहळू बाहेर पडा. समोरची गर्दी कमी करा, स्वतःच्या पाठीमागून हळूहळू बाहेर पडा. बाहेर गेल्यावर जायची घाई करू नका, रस्ते तुडुंब भरलेले आहेत. 12 गेटवर रेलू नका, 12 गेट्सवर रेलू नका, कारण या पोलीस अधिकाऱ्यांना सहकार्य करा. गेल्या 30 तासांपेक्षा जास्त काळ हे पोलीस अधिकारी सतत आपल्या सेवेसाठी समोर आहेत, त्यांना प्लीज सहकार्य करा. 12 गेट रेलू नका. आपल्या भावनांचा आदर आम्ही करतोय, आपल्या भावनांची कदर आम्ही करतोय. आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहेत. या ठिकाणी आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर पवार कुटुंबीय आपल्याला अभिवादन करतात. पवार कुटुंबियांच्या आदरणीय दादांच्या प्रेमापोटी संबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपण आलेले आहात. स्वतःच्या मागच्या बाजूला जे गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडा. आपण सर्वांनी शांतता, संयम, शिस्त पाळलेली आहे. हळूहळू बाहेर पडा. बाहेर रस्त्यांवर गर्दी आहे, तुमच्या गाड्या दूर असणार आहेत. हळूहळू चालत जा. बाहेर गावावरून आलेल्या पाहुण्यांना आधी जाऊ द्या. चौथऱ्यावर कोणालाही सोडू नका अशी पोलीस विभागाकडून सूचना दिली आहे. बाकी चौथऱ्यावरची गर्दी प्लीज कमी करायची आहे. इथे समोर थोडासा भावनांवर आपण आवर घालूया. आपलं प्रेम अतुलनीय आहे, आम्हाला माहिती आहे, आणि त्या भावना आपण रोखू शकत नाही हेही माहिती आहे. याची जाणीव आम्हाला आहे. एक अत्यंत मोठा नेता, आपल्या कुटुंबातला एक महान व्यक्ती आज आपण बारामतीकरांनी गमावलेला आहे. चौथऱ्यावरची गर्दी कमी करायची आहे. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. संबंध महाराष्ट्रामधून दादांच्या प्रेमापोटी आपण सगळे जण या ठिकाणी आलेले आहात. आजचा हा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये कधी येईल याची कोणाला जाणीव नव्हती, पण आज आपल्या सगळ्यांना या क्षणाला सामोरं जावं लागतंय. हे बघा, माझी पुन्हा नम्र विनंती आहे. मागे मुख्य गेट आहे, साईडला 2 छोटे गेट आहे. बॅक साईडने आपण प्लीज बाहेर पडत राहा. मागच्या बाजूने बाहेर पडा. पोलीस यंत्रणेवरचा ताण कमी करा. गेले 30 तासांपेक्षा जास्त वेळ हे पोलीस अधिकारी, सगळे कर्मचारी आपल्यासाठी हे सेवा करतायत. त्यामुळे आपण प्लीज त्यांच्या वेळेचा विचार करूया आणि हळूहळू बाहेर पडा. इथं जे संबंध महाराष्ट्र आणि बाहेरून VVIP आलेले होते ते देखील आता बाहेर पडतायत. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मागच्या बाजूने जे गेट आहे तिथून बाहेर पडा.
सगळे व्हीव्हीआयपी कुटुंबातील लोक सुद्धा या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. कालपासून सलग या ठिकाणी आहात, पण आता हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सगळ्यांना नम्रपूर्वक हात जोडून विनंती आहे, हळूहळू आपण बाहेर पडावा. पोलीस विभागाला नम्र विनंती आहे की आपण चौथऱ्यावर कोणालाही सोडू नका, जेणेकरून पुन्हा त्या ठिकाणी सूचना द्याव्या लागतात. समोर उभे असलेले सगळे समस्त बारामतीकर, महाराष्ट्रभरातून आलेले सगळे दादांचे चाहते प्रेमी, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. हा दुःखाचा क्षण, हा भावनिक क्षण, यातून सावरण्याची शक्ती आपल्या सगळ्यांना मिळावी. चौथऱ्यावरची गर्दी कमी करूया. इथे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था पाहणारे गर्ल्स जिम्नॅशियम समोर, गर्ल्स हॉस्टेलच्या एक्झॅक्ट समोरच्या रोडला ॲम्ब्युलन्स हवी आहे. तिथं ॲम्ब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा. म्हणजे ज्या स्टेजवर आपण आहोत तिथून उजव्या बाजूच्या ज्या बाहेर पडणाऱ्या पायऱ्या, त्याच्या बाहेर पडल्याबरोबर गर्ल्स हॉस्टेलच्या समोर ॲम्ब्युलन्स हवी आहे. तिथं ॲम्ब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा. ही बाहेर काय नाही त्यामुळे पब्लिक व्हायचं फुल झालं. संपूर्ण पवार कुटुंबियांच्या या अति दुःखामध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत. हे आपले कुटुंब आहे. आदरणीय साहेब, आदरणीय ताई, आदरणीय बहिणी, समस्त पवार कुटुंबीय, सर्वजण स्वतःच्या मागच्या बाजूला या मैदानाचं मुख्य गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडा. तिथून हळूहळू बाहेर पडा. बाहेरच्या बाजूला पण गर्दी आहे. रस्त्यांवरून जाताना हळूहळू बाहेर पडा. सर्वांना नम्र विनंती. Bring that in. Yes, sir.
क्षितिज बोलतो तुला ठीक आहे चालत येस ओके कुठं आहे कुठं लिंक केली माझी पुन्हा विनंती आहे जे नाही की तुझं त्याचा पॉईंटला डायरेक्ट की आपण मागच्या गेटने आणि इतर 2-3 गेट्स आहेत तिथून हळूहळू मागे बाहेर पडत राहा बाहेर पडताना शिस्तीमध्ये शांततेमध्ये बाहेर पडा कारण संबंध महाराष्ट्रातून आपले सहकारी मित्र या ठिकाणी बंधू भगिनी आलेले आहेत त्यांना सहकार्य करूया कारण कालपासूनच संबंध बारामती बंद आहे त्याच्यामुळे बाहेरून आलेल्यांना गैरसोय व्हायला नको या दृष्टीने आपण त्यांना सहकार्य करू द्या त्यांना आधी बाहेर पडूया आणि मग आपण रस्त्यावरून जाता जाता बाहेर जे मंडळी आहेत बाहेर गावची त्यांना सहकार्य करून त्यांना मार्गस्थ करूया आता हळूहळू मागच्या गेटने बाहेर पडत राहा जागेवर थांबू नका इकडे थांबलेली मंडळी आहेत त्यांना विनंती आहे की कृपया हळूहळू बाहेर पडा लाखोंच्या संख्येने हा जनसमुदाय एकवटलेला आहे हळूहळू आता आपण बाहेर पडूया मुख्य स्टेज आणि चौथऱ्याच्या मधला पॅसेज मोकळा करा मुख्य स्टेज आणि चौथऱ्याच्या मधला पॅसेज मोकळा करा इथली गर्दी थोडी कमी करा इथे बऱ्याच वेळापासून इथल्या आमच्या सगळ्या बंधूंना नम्र विनंती आहे युवा वर्ग कृपया हात जोडून नम्र विनंती आहे की आपण सहकार्य करा आणि आता मागे मागे चला सहकार्य करा पोलीस विभागाला कृपया सहकार्य करा काय पाणी पाहिजे का सरांना
विद्याप्रतिष्ठान प्रशासनाला विनंती आहे की इकडचं गेट सुद्धा आपण ओपन करायचं आहे डाव्या बाजूचं, जेणेकरून तिथून बाहेर पडता येईल नागरिकांना. मराठी माध्यमिक शाळेच्या बाजूचं गेट ओपन करा, म्हणजे तिकडून पण बाहेर पडता येईल. ओके ओके ठीक आहे. ठीक आहे, ते गेल्यावर करायचं. हो नाही सांगायला इथल्या गाड्या मराठी माध्यमिक शाळेकडून बाहेर पडल्यानंतर आपण त्या गेट कडे लक्ष द्यायचं. येस हा येस, तिथे थांबून राहा. तिथलं गेट सध्या ओपन करू नका. डाव्या बाजूचं मराठी माध्यमिक शाळेकडचं जिथे ती गाडी उभी आहे, VIP गाड्या गेल्यानंतर आपण ते गेट ओपन करूया. आणि समोरच्या आमच्या या सगळ्या बंधूंना नम्र विनंती आहे की आपण मागे हळूहळू बाहेर पडा, हळूहळू बाहेर पडूया. स्वतः SC साहेबांसमवेत सगळे पोलीस अधिकारी कालपासून आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी केवळ शिस्त नियम पाळता यावेत. अंतदर्शन आपल्या लाडक्या नेत्याचं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी येता यावं, यासाठी त्यांनी जे सहकार्य केलेलं आहे आपण त्यांना सहकार्य करूया. पोलीस विभागाला सहकार्य करा. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडत राहा. मध्ये थांबलेले जे आहेत मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. रस्त्यांवर पण खूप गर्दी आहे. गाड्यांपर्यंत पोहोचायला तुम्हाला वेळ लागणार आहे, पण हळूहळू इथून आता बाहेर पडा. बॅरिकेड कडे येणारे सगळे बांधव थोडं मागे सरका. सगळ्यांनाच पुढे येता येणार नाही. मागे मागे सरका. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. मागे मागे सरकत राहा. पोलीस अधिकारी आपल्याला सूचना देतात, त्याचं कृपया पालन करा. हळूहळू बाहेर पडूया. स्टाफ सगळा इकडे इकडे बाहेर या, बाहेर या, लगेच या, लगेच इकडे चला हळूहळू बाहेर पडा. इकडे इकडे घ्या. तिकडे जाऊ नका, तो रस्ता नाही, इकडे आहे. नावं घेतली जातील तुमची. दिलेल्या सूचनांचं पालन करा. या आज्ञा सरकारी. दादांवरील अतोनात प्रेमामुळे आपण सगळेजण इथे आहात. हळूहळू बाहेर पडा. सर्वांना नम्र विनंती. हो, तुम्हाला लक्षात आलं का सूचना? या ना इकडे, मग खाली उतरा ना. या ना इकडे. चला चला इकडे या. इकडे इकडे या, या बाजूला या. तिकडून तिकडून इकडून नाही. ढकले ढकले तिकडे. गेले का तिकडे?
ऍक्शन घेणार ड्रोन वाली ऍक्शन घेणार त्याच्यावर सिक्युरिटी. पाणी द्यावा आमदार साहेब. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार कोणी आपली जागा सोडणार नाही. आजूबाजूला इतरत्र जाऊ नका. आपली जागा सोडू नका. अद्याप कोणी अधिकारी अंमलदार जागा सोडणार नाही. बंदोबस्त तुम्ही चांगला करत आहात. थोडा वेळ आमची सेवन ठेवा. दूरदर्शन आहे ते दूरदर्शन. पुढे येऊ नका. मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडा. कृपया पोलीस विभागाला सहकार्य करा. पुढे येऊ नका. मागे जागा जायला रिकामी झालेली आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. करणार होतो पण उठवलं नाही. डिस्टर्ब नाही केलं. म्हटलं सकाळी लवकर उठायचं. अगदी बरोबर आहे. माझी विषय काय माहिती 5 मिनिट पवार साहेब जातील वरती. वरती जातील. 10 मिनिटं थांबा जरा. वरती जातील ते.
रात्री 3 वाजता मीडिया रात्री 3 वाजता म्हटलं की आम्ही किती वाजता गेलो विचारून आलो. अरे जेवण केलं नव्हतं मी. आणि तुला वाटलं नाही की तिकीट ते काय पण पॅकेज तिची एवढी सगळी सर्वांना विनंती आहे की जी शिस्त आपण कालपासून पाळलेली आहे त्यानुसार मैदानाच्या मागच्या बाजूला जे गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडूया. पोलीस विभागाला सहकार्य करा. आपण सगळेजण बारामतीकर म्हणून महाराष्ट्रातील नागरिक म्हणून पवार कुटुंबियांच्या या दुःखामध्ये सहभागी आहात. आपण हळूहळू बाहेर पडा. माझी विनंती आहे मागच्या बाजूने बाहेर पडा. पोलीस विभागाकडून आम्हाला सूचना येते आहे पायऱ्यांवर बसलेले जे आहेत त्या मंडळींना पण नम्र विनंती आहे की आपण आता रस्त्याच्या बाजूने हळूहळू बाहेर पडूया. पायऱ्यांवर बसलेले सगळेजण रस्त्याच्या बाजूने हळूहळू बाहेर पडूया. आणू काय आहे तिथे नका बघतो. आपल्या भावनांचा आदर आम्ही करतोय. आपल्या भावनांची कदर आम्ही करतोय. आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहेत. या ठिकाणी आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर पवार कुटुंबीय आपल्याला अभिवादन करतात. पवार कुटुंबियांच्या आदरणीय दादांच्या प्रेमापोटी सबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपण आलेला आहात. स्वतःच्या मागच्या बाजूला जे गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडा. आपण सर्वांनी शांतता संयम शिस्त पाळलेली आहे. हळूहळू बाहेर पडा. बाहेर रस्त्यांवर गर्दी आहे. तुमच्या गाड्या दूर असणार आहेत. हळूहळू चालत जा. बाहेर गावावरून आलेल्या पाहुण्यांना आधी जाऊ. ढकले तिकडे ऍक्शन घेणार ड्रोन वाली ऍक्शन घेणार त्याच्यावर सिक्युरिटी.
पाणी बॉटल द्यावा आमदार साहेब. सर्व पोलीस अधिकारी आणि महिला कोणी आपली जागा सोडणार नाही. आजूबाजूला इतरत्र जाऊ नका. आपली जागा सोडू नका. अद्याप कोणी अधिकारी अंमलदार जागा सोडणार नाही. बंदोबस्त तुम्ही चांगला करत आहात. थोडा वेळ आमची सेवन ठेवा. दूरदर्शन आहे ते दूरदर्शन. पुढे येऊ नका. मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडा. कृपया पोलीस विभागाला सहकार्य करा. पुढे येऊ नका. मागे जागा जायला रिकामी झालेली आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. माझ्या रात्रीच लक्षात आलं आणि मी मग सगळं सेकंड रात्री मी 2 वाजता करणार होतो पण उठवलं नाही. डिस्टर्ब नाही केलं. मला सकाळी लवकर उठवलं. आणि अगदी बरोबर आहे. माझी विषय काय माहिती पाच मिनिट पवार साहेब जातील वरती. वरती जातील. 10 मिनिटं थांबा. वरती जातील ते. रात्री 3 वाजता मीडिया 3 वाजता म्हटलं आम्ही किती वाजता गेलो विचारून आलो. जेवण केलं नव्हतं मी. आणि तुला वाटलं नाही की ठीक आहे. काय किती एवढी सगळी
सर्वांना विनंती आहे की जी शिस्त आपण कालपासून पाळलेली आहे त्यानुसार मैदानाच्या मागच्या बाजूला जी गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडूया. पोलीस विभागाला सहकार्य करा. आपण सगळेजण बारामतीकर म्हणून महाराष्ट्रातील नागरिक म्हणून पवार कुटुंबियांच्या या दुःखामध्ये सहभागी आहात. आपण हळूहळू बाहेर पडा. माझी विनंती आहे मागच्या बाजूने बाहेर पडा. पोलीस विभागाकडून आम्हाला सूचना येते आहे पायऱ्यांवर बसलेले जे आहेत त्या मंडळींना पण नम्र विनंती आहे की आपण आता रस्त्याच्या बाजूने हळूहळू बाहेर पडूया. पायऱ्यांवर बसलेले सगळेजण रस्त्याच्या बाजूने हळूहळू बाहेर पडूया. आणू काय आहे तिथं आहे तिथं नका बघतो.
मामा मामा हो मामा मामा काय पाहिजे काय पाहिजे चष्मा घेऊन जात नाही मी आता सोडून दिलं मंगेश तर थोडा मंगेश मागे रणजीत रणजीत अंकुल रणजीत आता कुठे काय तिथे माझी विनंती आहे सर्वांना की हळूहळू मैदानाच्या बॅक गेटने आपण बाहेर पडायचे तसेच रस्त्याच्या बाजूला थांबलेले सगळेजण हळूहळू आपण बाहेर पडूया. हो सर राहू दे राहू दे चला हळूहळू बाहेर पडा. मंगेश माग सर आता खाली निघले ते जाऊ कुठं बसले कुठे तरी बसले ते पाणीच्या टाकीवर मंगेश थोडं माग जाऊन देत येडा मारायचं येडा मारायचं आदरणीय पवार साहेब, आदरणीय बहिणी, आदरणीय ताई, पारदादा, जयदादा, संपूर्ण पवार कुटुंबियांच्या या दुःखामध्ये
आपण सगळेजण एक कुटुंब म्हणून सहभागी आहोत. तमाम बारामतीकर एक कुटुंब आणि कालपासून याची प्रचिती आपण सगळ्यांनी दिलेली आहे. वीस मागे थोडं कोण चढणार जाणार गेली जागा बंद करतो काही नाही जात. मी तर काय मग क्लोज करतो का एंड कर. सर येऊ बघ. When flight prices dropped, Vikram could finally start ticking off his bucket list. Expedia, made to travel.